निवळाली माय एवढ्यानं, मी जरा क्वार्टरचा घोट घेत होते तर काय माय तुमच्या माग। अगं काय झालं ते सांग बाई आधी, काय उळाली एवढी मोठे मोठे ना, सगळा गाव गोळा गेला असतो। मी सारं काम करते, पारडे मीच घासते, कपडे मीच धुते, जेवण मीच बनवते, मशी मीच धुते, मग शेण बी मीच काढते। अगं होय बाई, मग काय झालं काय नेमकं ते तर सांग। सारं काम करतेस तर मग झालं काय, अडकतंय कुठं? अगं हो बाई मान्य, सगळं तूच करतेस। तुमची ती मोठी सून नुसती महाराणी म्हणे पलंगावर बसून असते, खाते पिते झोपते, खाते पिते झोपते, सारं काम मला सांगते। अगं हो बाई तू जरा लहान आहे, ऐकाव तीच बी। मी कशी ऐकन, मी काय अशी तशी हाय होय, मी बी माझ्या बापाच्या घरून काय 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 येऊन आलते, किती वस्तू किती कसल्या कसल्या वस्तू आणल्या होत्या तुमच्या घरात, कशा वस्तू नव्हत्या सगळं तुझं, पण त्या काळ तुझ्या बापानं हुंडा दिला होता, तसं तुझ्या बापानं दिला होता का हुंडा? नुसत्या काय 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 वस्तू दिल्या आणि त्या काय टिकणार बाई, टिकल्या का? आहे का वॉशिंग मशीन चालू तरी? आता बंद पडली ती वॉशिंग मशीन, कुठल्या कंपनीची होती आणि कुठली नाही, की 6 महिने टिकली नाही, लगे बंद पडली। तुम्हाला नीट सांगते, तिला समजून सांगायचं असलं तर सांगा, नाही तर मला नका समजून सांगायचा प्रयत्न करतो मी। अगं बाई त्या महाराणीच्या तोंडाला मला नाही तोंडला वाटत का, तिलाही बोलत या ग काय बी। माझं बी काय मग, प्रेम घ्यावं प्रेम द्यावं प्रेमाचा करावा साठा, प्रेम घ्यावं प्रेम द्यावं प्रेमाचा करावा साठा, आणि सगळ्या जमिनीत तुझं बी ऐक ग वाटा। सुपर हिट।